आपण मुघल सत्तेची स्थापना शिकलोय, इसवी सन घटना घेतलोय आणि याच्यामध्ये आपल्याला मुघल सत्तेचे सगळे राजे आपण रांगेने घेतले. बाबर का बेटा हुमायूं, बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक, बाबर का बेटा हुमायूं, हुमायूं का बेटा अकबर, अकबर का बेटा जहांगीर, जहांगीर का बेटा शाहजहां और शाहजहां के बाद में आखिरी जो मुघल सम्राट है वो है औरंगजेब. तुम्ही जी संतूर ची आर पाहता ना, त्याच्यामध्ये पण दिलेले पाय बाबर का बेटा हुमायूं संतूर नाही मला वाटतं पियर्स पियर्स साधनाच्या आरमध्ये येत होते. इथं सगळ्या राजांचे नावं आपल्याला दिलेली बरोबर. आता त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचंय सम्राट अकबराचा कालखंड. तर अकबराचा कालखंड आहे 1556 ते 1605, 1556 ते 1605. तर बघा आता आपल्याला आजूबाजूच्या आवाजाचं कसं डिस्टर्ब होते. अकबराची छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगते. एकदा काय झालं, सम्राट अकबर आपल्या राजमहालावर झोपलेली होती, आराम करत होती आणि पटकन दिशे कावळा आला आणि तो जोर जोरात काव काव करून ओरडू लागला. मग अकबरांना झोपेमध्ये डिस्टर्ब होऊ लागलं, त्रास होऊ लागला, झोप मोडू लागली त्यांची. मग त्यांनी तो कावळा शिपायांना सांगितलं, हाकडा त्या कावळ्याला वीज उडवून लावा. मग त्यांनी त्या कावळ्याला तिथून उडवून लावलं, तिथून तो चालला गेला तो कावळा. पुन्हा थोड्यावेळाने झोपले, पुन्हा दुसरा कावळा आला, पुन्हा काव काव करत ओरडू लागला. मग सम्राट अकबरांची झोप मोड झाली. मग ते कसे उठले, उठल्यानंतर त्यांनी सांगितलं, हा कावळा पुन्हा आला का म्हणे. शिपायांना म्हणे, तुम्ही काम सांगितलेलं ऐकलं नाही, चला म्हणे तुम्हाला शिक्षा देतो. मग शिपाई घाबरले, तर दुसऱ्या शिपाई म्हणून चुकलेच म्हणे. मग तो घाबरत घाबरत पुढे आला. मग म्हणे, महाराज महाराज, पहिला उठून गेला का तो कावळा, दुसरा होता हा, दुसरा कावळा आला आहे हा, असं सांगितलं त्यांनी. तसं म्हणल्याच्या नंतर मग ते बरे ठीक आहे ठीक आहे, ऐकलं होतं म्हणे, त्यांनी आदेश ऐकला होता का, आता या आपण कावळ्याला हकला म्हणे इथून. मग असं सांगितल्याच्या नंतर मग त्यांच्या डोक्यात एक कल्पना सुचली, कोणाच्या, सम्राट अकबराच्या. मग त्यांनी नंतर राजदरबार बोलवला आणि दरबार बोलवल्याच्या नंतर त्यांनी काय सांगितलं की आपल्या राज्यामध्ये जेवढे कावळे असतील तेवढे सगळे कावळे मोजण्यात आले. काय करायचं, आपण जनगणना कशी करतो, जनगणनेमध्ये जन म्हणजे माणसं, माणसं मोजतो आपण. प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही शिक्षक लोक 2011 जनगणना केली तेव्हा मी गेलो तालुक्यात. सर मग फुलंब्री तालुक्यातला मागासवर्गीय परिसर होता मला, मी तेव्हा तिकडची जनगणना केली. तर तशी सम्राट अकबरांनी सांगितलं, राजाचा आदेश कोण ऐकणार नाही. मग त्यांनी कावळे मोजायची, कावळ्यांची गिनती सुरू केली. मग त्यांनी सांगितलं, आता इथं एक कावळा दिसला चला एक, पुन्हा दुसरा दिसला दोन, पुन्हा तिसरा दिसला तीन. पण मग त्यांनी विचार केला की आपण जो मोजलेला कावळा आहे तोच कावळा डबल दुसरीकडे उडून गेला आणि डबल मोजण्यात आला, तर मग कसं व्हायचं. आणि कोणी कावळे पाच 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 चाललं, कोणी छातावरून दबकल दिशी खाली पडलं, कोणी कोणी म्हणतं अरे तो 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 कावळा चालला बरोबर, तो उडून चालला उडून चालला, तो मोजायला गेलं, कोणी पाण्यात पडून गेलं, कोणी चिखलात पडलं, कोणी शहरात भरून गेलं. मग ते लोक परेशान झाले, पण राजाचा आदेश नाही म्हणलं तर आपल्याला तर शिक्षा होईल. मग कोणीच हिंमत करेना, मग सगळेजण गेले अकबराच्या दरबारामध्ये. 9 रत्ने होती, 9 रत्ने म्हणजे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले 9 असे तज्ज्ञ लोक होते की कुठली समस्या आली त्या क्षेत्रातली तर त्या त्या विषयात ते तज्ज्ञ असल्यामुळे ती समस्या ते लगेच सोडवायचे. मग जो अकबराच्या दरबारामध्ये सगळ्यात महत्वाचे रत्न होतं ते म्हणजे सगळेच महत्वाचे होते, त्याच्यापैकी एक लाडकं होतं ते म्हणजे बिरबल, जो अकबराचा सेनापती होता. तेव्हा मित्रासारखाच वागायचा, राजाचा मान राजाला द्यायचा, परंतु त्यांचे संबंधही मैत्रीचे होते. आणि मग नंतर मग सगळे गेले बिरबराकडे की बिरबरा तू सांग बाबा आता काय करायचं, आम्ही सगळे कावळे मोजून मोजून थकून गेलो आणि जर नेमकी संख्या बरोबर नाही दिल्या गेली तर आम्हाला काय होईल, शिक्षा होईल. कारण राजाचा आदेश आहे, जो तो जर खोटा ठरला, कावळे जर बरोबर संख्या नाही मोजल्या गेली तर आम्हाला तर सर कलम म्हणजे तेव्हा तेव्हाच्या शिक्षा तशा होत्या, हा मारून टाकलं जाईल. तर मग काय करायचं, मग अकबर म्हणे ठीक, बिरबल म्हणे ठीक ठीक आहे, ही जबाबदारी मी घेतो. मग नंतर एकदा काय होतं, नंतर ते ठरलेला दिवस असतो त्या दिवशी कावळ्यांची संख्या सगळी मोजून सांगायची असते. पुन्हा दरबार भरतो, दरबार भरल्याच्यानंतर सगळेजण आलेले असतात. मग त्या दरबारामध्ये त्या दिवशी बिरबल उशिरा येतो. मग बिरबल उशिरा आल्याच्या नंतर मग अकबर विचारतात, बिरबल का उशीर झाला म्हणे तुम्हाला दरबारात यायला. कारण आपण कोणीही असेल तर त्याला डायरेक्ट शिक्षा करत नाही, आपण अगोदर समोरच्याचं म्हणणं ऐकून घेतो आणि आपणही समोरचे काय आदेश देत आहे त्यांचाही आपण मान ठेवतो आणि ते आपल्या चांगल्यासाठी सांगत असतात तर त्यांच्या आपण बोलण्याकडे आपण विशेष लक्ष देतो आणि एक चूक डबल करत नाही. मग बिरबलाने शांत उभे राहिले बिरबल, कारण त्यांच्याकडून चुकी झाली होती, ते उशिरा आली होती, ते गुपचूप हात मान खाली घालून उभे राहिले. मग अकबर म्हणे ठीक आहे मी तुम्हाला अभय देतो, अभय देतो म्हणजे मी तुम्हाला शिक्षा नाही करणार, पहिले मला सांगा खरं खरं सांगा तुम्हाला यायला उशीर का आला. तसं म्हटल्याच्या नंतर मग बिरबल काय म्हणे,
काय करणार म्हणे महाराज, मी ते छतावरची कावळे होते ना म्हणे लांब, ते कावळे मोजत होतो मी, ती येत आहे तर मी पडलो, मी डबल घरी गेलो, आंघोळ केली आणि मग पुन्हा एकदा आवरून आलो, मग मला थोडासा वेळ लागला म्हणे, क्षमा करा म्हणे, मला क्षमा असावी तर माफी असावी शहापणा, तर मला दरवाजाला उशीर झाला. ठीक आहे, सांगा म्हणे किती कावळे मोजले तुम्ही, झाले का म्हणे तुमचे कावळे मोजून आपल्या राज्यातले? हो म्हणे महाराज, आपल्या राज्यातले कावळे मोजून झाले म्हणे, सगळ्या शिपायांनी सरदारांनी पण मला मदत केली म्हणे, सगळ्यांनी म्हणे कालचं सांगितलं म्हणे, बाकीच्यांना सांगू ठेवलं, तुम्ही बाकीच्यांनी एकदम शांत बसायचं, मध्ये कोणी बोलायचं नाही. मग बिरबल म्हणे, हा आता मी कावळ्यांची संख्या सांगतो, 1,432 एवढी संख्या आहे. तर सम्राट अकबर म्हणे, एवढे कावळे आहे आपल्याकडं, आपल्या राज्यामध्ये एवढे कावळे, तर हा संख्या मला बोलू शकते. तर मग ते म्हणे, हा 1,432. तर मग म्हणे, चला आपण जर प्रत्यक्ष मोजले, मग सम्राट अकबर म्हणे, बघ बिरबला, मी ते प्रत्यक्ष कावळे मोजायला लागेल, ते जर का कमी भरले तर काय समजायचं म्हणे, मग तुला शिक्षा होईल. कमी भरलं काय करावं लागेल, मग मारून टाकावं लागेल. पण मग मारायचं पण नव्हतं, बिरबल तर चतुर होते, बिरबला कोणाला शिक्षा पण होऊ द्यायची नव्हती, स्वतःला पण शिक्षा करून घ्यायची नव्हती, आणि राजाचा आदेश तर पाळायचा होता. मग काय केलं असेल बिरबलाने, कशावर मोजले असेल ते कावळे त्यांनी, माहिती आहे नाही? बर सांगते ना तुला, बघा मग ते म्हणे 1,432 कावळे, किती सांगितले 1,432 कावळे. मग सम्राट अकबर म्हणे, सर सांगा म्हणे, आता ही कावळे हे जर कमी भरले तर काय करू? मग बिरबल काय म्हणे, काय म्हणे महाराज, सणासुदीचे दिवस आहे, आपण कसे दुसऱ्यांच्या घरी, मामाच्या गावाला, नानाच्या गावाला आपण जातो की नाही, पाहुणे म्हणून जातो. आता सध्या श्रावण चालू आहे, आपण काही सणवार असला तर आपण जेवायला जातो, देवाला जातो, पूजेला जातो, तीर्थक्षेत्राला जातो. तसं असं समजायचं म्हणे, आपल्याकडचे जर कावळे कमी भरले तर आपल्या राज्यातले कावळे दुसऱ्या राज्यात पाहुणे म्हणून गेले, असं समजायचं म्हणे. बरं, आणि मग सम्राट अकबर म्हणे, जर आपल्या राज्यातले कावळे जास्त भरले तर? म्हणे महाराज, सोपी गोष्ट आहे, असं समजायचं, दुसऱ्या राज्यातले कावळे आपल्याकडे पाहुणे आले, मग संख्या बरोबर भरून म्हणे. मग सम्राट अकबराला कळून चुकलं की बिरबल खूप चतुर आहे, म्हणजे शिक्षा झाली का कोणाला? नाही. जरी प्रत्यक्ष कावळे मोजले ते कमी भरले तर काय झालं, आपले कावळे दुसरीकडे पाहुणे गेले म्हणून ते कमी भरले, आणि जर जास्त भरले तर आपल्याकडे दुसऱ्या राज्यातले कावळे पाहुणे आले. मग सम्राट अकबर हा जेवण करायला आले, किंवा आपण पितृपक्षामध्ये कावळ्यांचं आवाहन केलं जातं, बरोबर आहे? तर तसं असं समजा म्हणजे ते पाहुणे आले. मग तसं झाल्यामुळं सम्राट अकबर खुश झाले, त्यांनी गळ्यातला कंठा कंठा म्हणजे मोत्यांची माळ ही काढून बिरबलाला भेट म्हणून दिली, आणि बिरबलाने सगळ्यांचा जीव पण वाचवला, आणि मग सांगितलं की महाराज, तुम्ही राज्यकारभारावर लक्ष द्या, आपल्याला कावळे मोजायची काही गरज नाही, सृष्टीमधला प्रत्येक घटक सारखा उपयुक्त आहे, त्याचा काहीतरी उपयोग आहे, तो देवाने बनवलेला आहे, तर जसा आपल्याला जगायचा अधिकार आहे तसा पशु पक्ष्यांना सुद्धा जगायचा अधिकार आहे. समजली गोष्ट? हो.